गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल मॅथ इज अ गेमवर. आज आपण शिकणार आहोत लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबल. बघा, लिनियर इक्वेशन in 3 variable लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबल. आता 2 व्हेरिएबल पर्यंत आपण शिकलो. आता हे 3 व्हेरिएबल कसं राहतं ते आज आपण शिकणार आहोत. तर सगळ्यात पहिलं जनरल फॉर्म ऑफ लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबल काय असतो. तर म्हणजे आता बघा, लिनियर इक्वेशन इन 1 व्हेरिएबलचा जनरल फॉर्म असतो एक्स प्लस बी इक्वल्स टू 0. 1 व्हेरिएबलसाठी असतो. तसं 2 व्हेरिएबल काय असतो एक्स प्लस बी वाय प्लस सी इक्वल्स टू 0. 0 खाली लिहिलं थोडं तर प्लस सी इक्वल्स टू 0. आणि आता तसंच इथं एक व्हेरिएबल एक कॉन्स्टंट, व्हेरिएबलला बी कॉन्स्टंट. इथं एक व्हेरिएबल त्याला कॉन्स्टंट, सेकंड व्हेरिएबल सेकंड कॉन्स्टंट, हा कॉन्स्टंटला हा कॉन्स्टंट काय आहे मी इथं. तर मग आपल्याला 3 व्हेरिएबल्ससाठी जनरल फॉर्म लिहायचा आहे. तर आपण 3 व्हेरिएबलसाठी जनरल फॉर्म लिहू. बघा, जनरल फॉर्म बघा, 3 व्हेरिएबलसाठी जनरल फॉर्म लिहू आपण. एक्स प्लस बी वाय प्लस एक्स प्लस बी वाय ॲटिटीज. तर मग सी झेड प्लस डी कॉन्स्टंट आणि एक्स वाय आणि झेडसाठी 3 कॉन्स्टंट असं आणि इक्वल्स टू 0. हे आपला जनरल फॉर्म ऑफ लिनियर इक्वेशन 3 व्हेरिएबलचं होईल. तर यानंतर मेथड्स काय काय असतात. मेथड्स फॉर सॉल्विंग. बघा, मेथड फॉर सॉल्विंग इक्वेशन in 3 variable. Methods for solving equation in 3 variable. Methods for solving equation in 3 variable. बघा, पहिली मेथड आहे इलिमिनेशन मेथड. फर्स्ट elimination method. एलिमिनेशन मेथड. तशीच मग आता सेकंड मेथड आहे. आपण गेल्या लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबलमध्ये जशा 2-3 मेथड्सनी सॉल्व केलं तसंच यात पण 2-3 मेथड आहेत. सेकंड मेथड आपण ग्राफिकलनी सॉल्व केलं, तसंच ह्याच्यात पण ग्राफिकल मेथड.
ग्राफिकल मेथड. लिहिता येत नसल्यामुळे इथं करतो ग्राफिकल मेथड. फक्त ग्राफिकल मेथडमध्ये चेंज अशा प्रकारे होईल. हे बघा, ग्राफिकल मेथडमध्ये आपण ग्राफिकल मेथडमध्ये 2 व्हेरिएबलसाठी असा एक्स वाय या प्लेन आहे समजा, एका प्लेनवर एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस असे ड्रॉ केले ते परपेंडिक्युलर असं काढायचो आपण. म्हणजे असं हा प्लेन आहे, प्लेनवर असं ड्रॉ करायचो एक्स वाय. यावर लाईन पास व्हायची काही अशी आणि त्याच्यावरून एक्सच्या आणि वायच्या व्हॅल्यू यायच्या आपल्या. पण इथं 3 व्हेरिएबलसाठी 2 ॲक्सिसचा आपल्याला वापर करता येणार नाही, आपल्याला 3 ॲक्सिस लागते. म्हणजे हा एक्स वाय आणि झेड, एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस, झेड ॲक्सिस, बाण असे 3 ॲक्सिस लागतील. ही 3 ॲक्सिस तिघं एकमेकांना परपेंडिक्युलर. मीन्स आता हे बघा, समजा हा क्यूब आहे एक, हा क्यूब आहे. सॉरी, हे इकडं काढल्यामुळे मी क्यूब थोडा असा काढतो बघा. हा एक क्यूब आहे. या प्रकारचं. तर ही जी उभी रेष आहे ही वाय ॲक्सिसची, तशी ही वाय ॲक्सिस आहे. जसं हे ॲक्सिस आहे, एक्स ॲक्सिस आहे, हे एक्स ॲक्सिस, हे एक्स ॲक्सिस, हा झेड ॲक्सिस, हा झेड ॲक्सिस. तिघं एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत का नाही, परपेंडिक्युलर. तर या प्रकारे एक्स वाय आणि झेड ॲक्सिस असं राहील आपलं. म्हणजे जे आपण एक्स आणि वाय काढायचो असा ह्या प्रकारे ॲक्सिसमध्ये, तर आता त्याच्या जागी एक्स वाय झेड हे 3D येईल. आणि आपण एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस, झेड ॲक्सिस काढण्यामुळे या 3 ॲक्सिसमुळं आपल्याला हा ग्राफ कधीही प्लेनवर दाखविता येणार नाही. हा 3D शेप आहे जसा, तशा या 3D शेपवरनी आपल्याला हा ग्राफ 3Dसाठी कॉम्प्युटरवरच दाखविता येईल. आणि इथे जसं आपण काय करायचो, एक्स आणि वाय हे 2 व्हेरिएबल असताना एक्सच्या व्हॅल्यू टाकून द्यायचो. एक्स प्लस 2y असं इक्वल्स टू सम दिलं आहे 3, असे काही इक्वेशन दिलं आहे. ह्याला दाखवण्यासाठी काय करायचो आपण, अजून एक इक्वेशन दिलं आहे 2x प्लस 3y इक्वल्स टू 6. असे 2 इक्वेशन देण्यात यायचे. तर या इक्वेशनसाठी आपण काय करायचो, या इक्वेशनसाठी आपण एक्सच्या व्हॅल्यू पुट करायचो. एक्स इक्वल्स टू 1, 2, 3 किंवा वायच्या करायचो. वाय इक्वल्स टू 0, 1, 2. एक तर एक्सच्या करायचो नाही तर वायच्या करायचो. या दोन्हीपैकी एक करून आपण दुसऱ्या व्हेरिएबलची व्हॅल्यू काढून घ्यायचो. व त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू काढल्यानंतर असं प्लेनवर असा काढून एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस आणि त्याला असे नंबर 1, 2, 3, 4 देऊन आपण त्याला रिप्रेझेंट करायचो. व रिप्रेझेंट झाल्यानंतर आपल्याला एक्स आणि वायच्या व्हॅल्यू मिळून जायच्या. पण आता
तसंच रिप्रेझेंट करण्यासाठी आपण एक तर एक्सच्या व्हॅल्यू पुट करायचो, नाही तर वायच्या करायचो, दोन्हीपैकी एकच करायचो. पण इथं कसं करावं लागेल, आपल्याला एका व्हेरिएबलची व्हॅल्यू काढायची व व्हॅल्यू आपल्याला एका व्हेरिएबल काढायची आणि व्हेरिएबल येतं आपल्याला एक्स, वाय आणि झेड असे 3, एक्स, वाय, झेड. तर मग ह्या 2 व्हेरिएबलची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची व झेड काढून घ्यायचा, किंवा ह्या 2ची करायची व एक्स काढून घ्यायचा. असं कोणत्याही 2ची करून आपण एक व्हेरिएबल उरलेलं काढून घेऊ शकतो व त्याला रिप्रेझेंट करू शकतो. पण प्लेनवर रिप्रेझेंट करू शकत नाही, कारण की तो 3D शेप आहे, तो आपल्याला कम्प्युटरवरच करावा लागेल. यानंतर आपण हे बेसिक्स पाहिलं, काय लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबलमध्ये होतं. यानंतर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक लिनियर इक्वेशन सॉल्व करून पाहू. त्याआधी काही एक्झाम्पल लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबलचे पाहू आपण. हे बघा, एक्झाम्पल. फर्स्ट एक्झाम्पल, एक्स प्लस मिनिट. हे मी फॉर्म लिहायला लागलो, एक्झाम्पल लिहायचं आहे आपल्याला. एक्झाम्पल 2x प्लस 3y प्लस z इक्वल्स टू 3. Second example, x plus y plus z equals to 5. अशा प्रकारचे एक्झाम्पल आपण लिहू शकतो. याच्याशिवाय अजून एक्झाम्पल पाहू आपण. थर्ड, 5x plus 3y plus z equals to 31. 4. 7x minus 3z plus y equals to 7. तर इथं मी झेडचा घेतला आधी. असं आपण कोणतेही व्हेरिएबल घेऊ शकतो, त्याला मागं पुढं अरेंज कसंही करा, काही हरकत पडणार नाही. व एकदा एक्स, वाय किंवा झेडच्या जागेवर ए, बी, सी असे कोणतेही अल्फाबेट आपण घेऊ शकतो, पण कॉन्स्टंट टर्म आपल्याला घ्यावं लागतील. अशा प्रकारचे लिनियर इक्वेशन इन 3 व्हेरिएबलचे एक्झाम्पल आपण पाहिले. आता यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काही एक्झाम्पल इलिमिनेशन मेथड व ग्राफिकल मेथडने कसे सॉल्व करायचे हे पाहू. पण ग्राफिकल मेथडने रिप्रेझेंटेशन सोपं नाही, त्यामुळे ग्राफिकल मेथड ही कम्प्युटरवर मी करून दाखवेल. ठीक आहे, आजचं लेक्चर आपण इथंच क्लोज करू.